कोकणात विविध पद्धतीने पारंपरिक सण उत्सव साजरे केलेले पाहायला मिळतात। प्रत्येक गावात त्या गावच्या पारंपरिक चालत आलेल्या प्रथेप्रमाणे हे उत्सव साजरे होतात। आजही ठिकठिकाणी त्या गावचे गावकरी मंडळी ग्रामस्थ या प्रथा पारंपरिक पद्धतीने जपून ठेवण्याचे काम करतात। अशाच प्रकारे वेंगुर्ले तालुक्यातील मातोंड गावातील प्राचीन असलेल्या श्री रामेश्वर मंदिरात हरिनाम सप्ताह श्रावणी पौर्णिमेपासून सुरू होतो। अखंड चाललेल्या हरिनाम सप्ताहाची सांगता गोपाळ काल्याने केली जाते। यावेळी गावातील सर्व गावकर मंडळी एकत्र येत मंदिरात भजन करून मंदिराच्या प्रांगणात पारंपरिक विविध खेळ करत दहीहंडी फोडली जाते। पूर्वीपासून चालत आलेल्या या प्रथा आजही गावात जपल्या जातात। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।